नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsciq या आपल्या ई लर्निंग प्लॅटफॉर्मवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण 7 पंचवार्षिक योजना पाहतोय. याचा कालखंड 1985 ते 1990. तर व्हिडिओच्या काही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला इथे सांगतोय. आपण या व्हिडिओमध्ये चार्टसुद्धा पाहणार आहेत, उद्दिष्टे, नंतर परीक्षेला अपेक्षित असणारे प्रश्न, हे संपूर्ण माहिती आणि टीका टीका का केली जाते 7 पंचवार्षिक योजनेवर ते सुद्धा पाहणार आहेत. राजकीय घडामोडी व कोणकोणत्या योजना या 5 वर्षामध्ये आखल्या गेल्या हे संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये पाहणार. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कृपया करून मिस करू नका, जेणेकरून बरेच कन्सेप्ट तुमच्या इथे क्लिअर होतील. बघा, ओके. बघा, आपण शॉर्टमध्ये काही माहिती पाहू सुरुवातीला. तर 7 पंचवार्षिक योजनेचा कालखंड बघा 1985 ते 90. तर सुरुवातीला जे अध्यक्ष होते ते राजीव गांधी होते 1985 ते 1989. नंतर व्ही सिंग झाले एका वर्षासाठी. त्याचे प्रतिमान जे कोणी केलं होतं ते ब्रह्मानंद आणि वकील यांनी केलं होतं. या 7 पंचवार्षिक योजनेचं ब्रीदवाक्य रोजगार निर्मिती जनक योजना म्हणून का केली गेली तर ते सुद्धा आपण पुढं सांगणार. मी तुम्हाला महत्त्वपूर्ण बघा, GDP संकल्पित केला होता 5%, पण साध्य झाला होता 5.6%. ओके. याच्यामध्ये जेवढा खर्च होता टोटल, त्याच्यामध्ये सर्वात जास्त खर्च हा ऊर्जा क्षेत्रावर करण्यात आला होता. जवळजवळ 28%, काही ठिकाणी 30% सुद्धा पाहायला भेटतो. वेगवेगळ्या पुस्तकात वेगवेगळी आकडेवारी बघा. नंतर शेती क्षेत्रावर खर्च केला होता 22% खर्च केला होता एकूणच्या. नंतर संकल्पित खर्च किती होता 7 पंचवार्षिक योजना हा 1,80,000 करोड एवढा होता. सर्वात जास्त जी साधन सामग्री गोळा केली गेली वित्तीय ती 44,702 करोड. पुन्हा एकदा का, सर्वात जास्त वित्तीय साधन सामग्री कुठून गोळा केली, जास्त वेगवेगळ्या विविध मार्गाने पैसे गोळा केले होते, ती किती होती 44,702 करोड होती. तर 7 पंचवार्षिक योजनेत ही बचत किती होती 17,916 करोड, म्हणजे एकूण 9.95 करोड एवढी होती. बघा, याच्यावर क्वेश्चन डायरेक्ट विचारलं जातं परीक्षेमध्ये. आपल्याला एक तर ब्रीदवाक्य विचारलेलं आहे याच्या आधी, नंतर दुसरं म्हणजे GDPचं किती ते पण विचारलेलं आहे, किंवा सर्वात जास्त खर्च कोणत्या क्षेत्रावर करण्यात आला होता, ऊर्जा क्षेत्रावर, हे सुद्धा डायरेक्ट क्वेश्चन विचारला होता हाय तसंच. तर हा जो समोरचा चार्ट दिसतोय तुम्हाला असा स्क्रीन, तर याच्यावर डायरेक्ट क्वेश्चन विचारले जातात. आता आपण इतर माहिती पाहू जी मेन्ससाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. तर उद्दिष्टे बघा, काही उद्दिष्ट ठरवली ती सुरुवातीला 7व्या पंचवार्षिक योजना आखताना. तर देशाची अर्थव्यवस्था तिने पहिले जे पंचवार्षिक योजना राबवल्या होत्या त्याच्यामध्ये अर्थव्यवस्था विकासावर भर दिला होता. त्यांना वाटलं होतं की देशाची अर्थव्यवस्था जर विकास झाला किंवा अर्थव्यवस्थेचा विकास झाला तर रोजगार वाढेल व रोजगारानुसार काय होईल, लोकांची दारिद्र्य कमी होईल. पण तसं काही झालं नाही. देशाची अर्थव्यवस्था विकास झाला, पण बेरोजगारीसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढत आली. तर त्यांनी ह्यावेळी काय सांगितले की त्यांच्या लक्षात आलं की देशाच्या अर्थव्यवस्थेबरोबर बेरोजगारी हा प्रश्न कधी सुटणार नाही, तर बेरोजगारीवर सेपरेट लक्ष द्यावं लागणार आहे. तर त्यांनी पहिल्यांदा फोकस केला बेरोजगारीवर. तर तुम्हाला समजलं असेल की रोजगार निर्मितीचं टायटल कमी त्यांनी टाकलं होतं. ओके. नंतर शेती क्षेत्रात अधिक रोजगार वाढवणे हे त्यावेळेस त्यांनी लक्ष ठेवलं होतं. नंतर अधिक ऊर्जा, वाहतूक इत्यादी बाबतीत सुधारणा घडवणे, कारण ते सुरुवातीला करीत होते पण त्यांचा प्रोग्रेस तेवढा पाहिजे येत नव्हता. म्हणजे त्यांनी काय केलं, एक नवीन पद्धतीने व जलद आर्थिक विकासात त्याच्या वाटा आणणे. म्हणजे जे ऊर्जा साधने आहे बघा वेगवेगळ्या ठिकाणचे, तर ते त्याच्यामध्ये वेगवेगळ्या नवीन प्रकारचे विकास करणे त्याच्यामध्ये, जेणेकरून त्याचा विकास जो होतोय तर त्याच्यामध्ये वाढ करणे हे त्यावेळी ठरवलं होतं. ओके. तर 7 पंचवार्षिक योजनेवर टीका का केली जाते, तर त्यांनी काय सांगितलं की जे मुख्य उद्दिष्टावर भर देण्याचा अभाव होता. कारण रोजगार निर्मिती हा मेन टायटल होतं, पण त्याच्यावर भर न देता त्यांनी काय केलं, आर्थिक विकासावर जास्त भर दिला, त्याच्यामुळे रोजगारावर कमी भर गेला हे सांगितलं. आणि त्यांनी चुकीची गृहीत आखायला सुरुवात केली होती नंतरच्या काळात. त्याची कारणंसुद्धा होती, कारण पॉलिटिकल तेवढं स्टेबल नव्हतं राहिलं. त्याची कारण आपण पुढे पाहणार. नंतर एकूण खर्चाच्या 30% खर्च फक्त ऊर्जा क्षेत्रावरच करण्यात आला होता. हे 7 पंचवार्षिक योजनेवर टीका केली जाते. बघ, तुम्हाला समोर चार्ट आहे बघा, तर तुम्हाला समजत असेल बघा 7व्या पंचवार्षिक योजनेवर खर्चाचे कसं वाटप केलं होतं. संकल्पित खर्च क्षेत्र व एकूण खर्चाचे त्याचं प्रमाण किती बघा. सर्वात जास्त बघा 30% ते दिसतं ती ऊर्जा क्षेत्रावर खर्च त्यांनी केला गेला होता 100%च्या, म्हणजे 1,80,000 करोड जे खर्च संकल्पित केला गेला होता 7व्या पंचवार्षिक योजनेवर. तर टोटलपैकी त्यांनी 30% खर्च हा ऊर्जा साधण्याला. एक स्टँडर्ड पुस्तक आहे त्याच्यातून घेतलेले मित्रांनो, दत्ता आणि सुंदरमधले. हे आकडेवारी सरकारचे जे पुस्तकं प्रकाशित होतात ते आहे तशी घेतली जाते, मराठीमध्ये ट्रान्सलेट केली जातं. तर नंतर शेती क्षेत्रावर बघा, हे 3 क्षेत्र जर धरले, सिंचनपर्यंत खाजगी आणि ग्रामीण विकास शेती, तर टोटल तर तुम्ही कॅल्क्युलेट 9, 10, 20%, जवळजवळ 20 ते 21% खर्च हा शेती क्षेत्रावर केला गेला होता. नंतर उद्योग व खाणकाम क्षेत्रावर 12.5% खर्च केला होता. नंतर वाहतूकवर 12.8 खर्च हा करण्यात आला. 16% किती सामाजिक सेवा खर्च करण्यात आला होता.
तुम्हाला आयडिया आली असेल की कोणत्या क्षेत्रावर जास्त फोकस केला गेलेला आहे. तर एकूण ध्यानात ठेवा, संकल्पित खर्च किती होता? 1,80,000 करोड हे 7th पंचवार्षिक योजनेसाठी आखला गेला होता. ओके. त्यानंतर दुसरा एक चार्ट आहे बघा. तर पैसे कसे गोळा केले, कोणत्या क्षेत्राकडून किती करोड गोळा केले बघा. एकूण 1,80,000 गोळा केले गेले होते. तर मी तुम्हाला सांगितलं की जे कर्ज आखले होते गेले होते किंवा जास्त वित्तीय सामग्रीची उभारणी केली होती, कुठून केली होती? 44,702 करोड ही त्यांच्याकडून गोळा केली होती. नंतर जी अल्प बचत होती बघा, तर तुम्हाला दिसत असेल की जे अल्प बचत आहे ते 17,916 करोड आहे बघा. ओके. नंतर निधी होता त्याच्यामार्फत 7,327 करोड गोळा केला गेला होता. नंतर सार्वजनिक प्रकल्प आहे बघा, मिनीरत्न महारत्न जी कंपनी आहे सध्याचे नावं, तर ते सार्वजनिक प्रकल्प होते त्याद्वारे 35,485 करोड हे गोळा केले होते. जी तुटीची अर्थभरणा होती ती किती होती? 14,000 करोड होती. ही तुटीची अर्थभरणा जर वाढली तर आपलीकडं महागाई वाढण्याची शक्यता जास्त असते. मग ही किती होती त्यावेळी? 14,000 करोड होती. तर चार्टवरून तुम्हाला समजलं असेल की कसे पैसे गोळा केले. ओके. त्यानंतर बघा राजकीय प्रकरणं काय काय घडली किंवा राजकीय घटना ज्या घडल्या ते बघा. एक म्हणजे बोपस प्रकरण घडलं. त्यानंतर 53 व 55 घटनादुरुस्ती झाली. त्याच्यामध्ये मिझोराम व अरुणाचल प्रदेश यांना राज्यांचा दर्जा दिला होता. 56वी घटनादुरुस्ती बघा, गोवा जे केंद्रशासित प्रदेश होता सुरुवातीला पोर्तुगीजाकडून काढलं होतं. त्यानंतर गोव्याला काही एक राज्याचा दर्जा देण्यात आला होता. नंतर 1987ला भारत श्रीलंका समझोता चालता LTT याच्यामध्ये. ती LTT काय बघा, लिबरेशन टायगर ऑफ तमिळ म्हणून ही संघटना होती. तर ही तमिळ भाषिक आणि श्रीलंकन भाषिक यांच्यामध्ये काय होतं, थोडा गृहयुद्ध चाललं होतं. तर त्याच्यामध्ये भारताचा हस्तक्षेप झाल्यामुळं तर जे राजीव गांधी होते बघा, यांनी काय केलं होतं, LTTच्या विरोधात IPKF म्हणजे इंडियन पीस कीपिंग फोर्स हे श्रीलंकेच्या मदतीला ठेवलं होतं. तर जी LTT होती यांना त्याचा म्हणजे काय म्हणते ना, यांना कंट्रोल केल्यामुळे त्यांना काय वाटलं की आपल्या विरुद्धने काम करतात, म्हणून त्यांनी काय केलं, त्यांची राजीव गांधीची हत्या करून आणली. तर IPKF ही फोर्स, इंडियन पीस कीपिंग फोर्स, हे त्यांचा अपमान समोर त्यांनी काय केलं, राजीव गांधीची हत्या केली. त्यानंतर ह्या फोर्समुळे थोडे प्रॉब्लेम झाले. नंतर राजीव गांधीची हत्या इलेक्शनच्या काय म्हणतो ना आपण प्रचारादरम्यान त्यांची हत्या करण्यात आली होती. नंतर 1989ला राजीव गांधीची हत्या झाली. नंतर 1989लाच 61वी घटनादुरुस्ती करण्यात आली बघा. त्याच्यावरून मतदानाचं वय 21 वरून 18 वर्ष करण्यात आले. त्यानंतर महत्त्वपूर्ण योजना बघा, ही योजना खूप महत्त्वपूर्ण आहे. 1985ला इंदिरा गांधी आवास योजना सुरू केली गृहनिर्माणासाठी. नंतर 1986ला कपाड योजना सुरू झाली. कपाड म्हणजे काउन्सिल फॉर ॲडव्हान्समेंट ऑफ पीपल ॲक्शन ऑफ रुरल टेक्नॉलॉजी, म्हणजे ग्रामीण भागामध्ये नवीन टेक्नॉलॉजी लोकांच्या मदतीसाठी कपाड योजना सुरू करण्यात आली होती. नंतर 1988लाच MWS म्हणजे मिलियन वेल स्कीम दशलक्षी विहीर योजना सुरू करण्यात आली होती. ही शेती क्षेत्राशी रिलेटेड बघा. शेती क्षेत्रात त्यांनी काय केलं, अधिकाधिक रोजगार देण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामधल्या ह्या 2 योजना आहेत. नंतर 1989ला जवाहरलाल रोजगार योजना व नेहरू रोजगार योजना सुद्धा सुरू केली होती. हे सुद्धा शेतकऱ्यांसाठी ग्रामीण भागासाठी लोकांसाठी फायदेशीर होती. ओके, समजलं असेल. तर मित्रांनो, 7 पंचवार्षिक योजना तुम्हाला ही कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ओके.